बाप कधी रडत नाही, बाप कधी खचत नाही, बाप कधी उतत नाही आणि बाप कधी मातत नाही. पोरं सोडतात घरट आणि शोधू लागतात क्षितिज नवी. बाप मात्र धरून बसतो घरटाची प्रत्येक काडी. बाप मात्र धरून बसतो घरटाची प्रत्येक काडी. पोरांच्या यशासोबत त्याचं मन हसत असतं. अपयश पचवताना ते आतून रडत असतं. काही झालं कितीही झालं तरी कणा ताट असतो. खचलेल्या पोराला तोच तर उभारी देत असतो. खचलेल्या पोराला तोच तर उभारी देत असतो. सारी समजायला फार मोठं व्हावं लागतं. बापाचं मन कठीण फार चटकन हाती लागत नसतं. आकाशाहून भव्य आणि सागराची खोली असते. बाप या शब्दाची महतीच मोठी न्यारी असते. बाप या शब्दाची महतीच मोठी न्यारी असते. कळत नाही बापाचं मन स्वतः बाप झाल्याशिवाय. कळत नाही बापाचं मन स्वतः बाप झाल्याशिवाय. बाप माणूस असतो तो बापाशिवाय कसे कळणार. असतं न्यारस रसायन ते त्याची फोड उकलत नाही. म्हणून तर बापावर कविता कोणी करत नाही. म्हणून तर बापावर कविता कोणी करत नाही. करणार कशी कविता कोण तो त्यात मावतच नाही. चार ओळीत सांगण्यासारखं बाप काही लहान नाही. बाप काही लहान नाही. सोन चाफ्याचं फुल ते सुगंध गुपित ठरत नाही. बाप नावाच्या देवाचा थांब कधी लागत नाही. बाप नावाच्या देवाचा थांब कधी लागत नाही. केला खरा आसायास त्याला थोडं शोधण्याचा. केला खरा आसायास त्याला थोडं शोधण्याचा. जमेल तेवढा सांगितला आधार आमच्या असण्याचा. एक मात्र अगदी खरं त्याच्याशिवाय जमत नाही. आई मार्फत बोललं तरी बोलल्याशिवाय राहत नाही. सांगतो आता शेवटचं कान थोडा इकडे करा. सांगतो आता शेवटचं कान थोडा इकडे करा. आभाळ पेलून धरण्यासाठी आभाळाचाच श्वास हवा. बाप नावाच्या पारिजातकाचं असं काहीच जी नसतं. ते समजून घेण्यासाठी बापच असणं भाग असतं. ते समजून घेण्यासाठी बापच असणं भाग असतं. बापच असणं भाग असतं. धन्यवाद.